नमस्कार. या सेशनमध्ये आपण हायपोथेसिस टेस्टिंग बघणार आहोत. नल हायपोथेसिस आणि अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस टेस्टिंग. याच्यात बऱ्याचशा गोष्टी बघणार आहोत. आता मागच्या सेशनमध्ये जसं आपण जे एक्झाम्पल घेतलं होतं ते तुम्ही बघू शकतात आणि यातले हे जे काही एक्झाम्पल्स आहे, जे आपण आतापर्यंत केले, की कशी बेव्हरेज जे ड्रिंकिंग करतात त्याची कॅटेगरी केली होती हाय आणि लोसाठी वगैरे. मग त्यानंतर कॉन्फिडन्स इंटरव्हल वगैरे कॅल्क्युलेट केला वगैरे. ह्या नंतर शेवटी इंटरव्हल जो आपण इथं आहे तो डिस्प्ले केला. आता आपल्याला हायपोथेसिस टेस्टिंग करायचं आहे, तर हायपोथेसिस टेस्टिंगमध्ये आपण काय करणार आहे, की की डज आता एक क्वेश्चन आहे आपल्याला तो अनालाइज करायचा. म्हणजे ॲज अ डेटा अनालिस्ट म्हणून जेव्हा काम करायची वेळ येते आपल्याला किंवा डेटा सायंटिस्ट, त्यावेळेस आपल्याकडे असा काही डेटा असतो. त्या डेटाच्या बेसवरती आपल्याला काय ऑपरेशन्स परफॉर्म करता येईल किंवा कसा अनालाइज करता येईल आणि त्यासाठी काही क्वेश्चन्स आपण त्याच्यावर त्या डेटावरून आन्सर करू शकतो का? जसं की आपला हा स्टुडंटचा डेटा आहे. त्या स्टुडंटच्या डेटामध्ये डज बेवरेज कन्झम्पशन अफेक्ट द अकॅडमिक परफॉर्मन्स हा एक क्वेश्चन आहे. मग त्याला आपण कसं आन्सर करू शकतो? त्यासाठी आपण हे नल हायपोथेसिस आणि अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस हे दोन प्रकार आहे. ते बघणार आहोत आणि त्यासाठी मग स्टेप्स काय की सिग्निफिकन्स लेवल. आता सिग्निफिकन्स लेवल म्हणजे अल्फा व्हेरिएबल म्हणतो आपण त्याला. ती जनरली 5% किंवा 0.05 असे असते. म्हणजे जनरली जेव्हा रिसर्चर्स यूज करतात ही यूज केली जाते. किंवा 0.1 किंवा 0.01 ऑर 10% अशी ही पण एक दुसरी व्हॅल्यू यूज केली जाते. परंतु आपण आता याच्यात आपण कन्सिडर करणार आहोत 5% और 0.05. तर ही व्हॅल्यू कन्सिडर करणार आहोत. त्यानंतर पी व्हॅल्यू आपल्याला कॅल्क्युलेट करावं लागते. तर ही पी व्हॅल्यू जी आहे ती आपल्याला ह्या अल्फा व्हेरिएबल बरोबर कम्पेअर करावं लागते आणि मग त्यानुसार आपण ते नल हायपोथेसिस आपलं होतंय का नाही, ऍक्सेप्ट करायचं की रिजेक्ट करायचं आणि मग त्याच्यावर आपण फायनल कन्क्लुजन करणार की जे काही ओरिजिनल क्वेश्चन आहे आपल्याला की बेवरेज कन्झम्पशन स्टुडंटच्या अकॅडमिक परफॉर्मन्सवर अफेक्ट करतं का नाही. तर हे काही एक्झाम्पल्स आपण बघणार आहोत आणि याच्यात आपण कसं कॅल्क्युलेशन करू शकतो स्टॅटिस्टिकचे फंक्शन्स. आता जेव्हा आपण ह्या कन्सेप्ट बघतो नल हायपोथेसिस, अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस, बेसिक कन्सेप्ट समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यावरती वेगवेगळे ऑपरेशन्स परफॉर्म करू शकतो. आणि स्टॅटिस्टिक्समध्ये भरपूर काही फंक्शन्स आहे पायथॉन स्टॅटिस्टिक्समध्ये जे आपण सी पाय लायब्ररी बघतोय. आता याच्यात मी तुम्हाला दाखवतो की इथे हे सी पाय एक वेबसाईट आहे. याच्यात तुम्ही स्वतःहून भरपूर गोष्टी एक्सप्लोर करू शकता आणि त्याच्यात तुम्ही बघू शकता की इथे भरपूर ऑप्शन्स दिलेले आहे यांनी की काय काय असतात. मग आता तुम्ही इथे बघू शकतात की इथे लेफ्ट साईडला किती मध्ये कोणते कोणते ऑप्शन्स आहे. परंतु आपल्याला स्टॅटिस्टिक्स स्पेसिफिक बघायचं असेल तर ही स्टॅटिस्टिक्सचे फंक्शन्स आहे. आता तुम्ही बघू शकता स्टॅटिस्टिकल फंक्शन्स. याच्यात भरपूर असे ऑप्शन्स आहे जे आपण स्वतःहून बघू शकतो. प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन, कंटिन्युअस डिस्ट्रीब्युशन वगैरे. आणि जसं जसं येईल तसं आपण हे फंक्शन्स यूज करू शकतो. आता हे फंक्शन्स कधी यूज करायचे थोडंफार आपल्याला याची स्टॅटिस्टिकची अंडरस्टँडिंग लागते. जे थोडंफार शिकणं गरजेचं असतं जिथं जिथं शक्य होईल तिथे आणि जसे त्या एक्झाम्पलनुसार जसं आपल्याला रिक्वायरमेंट असेल त्यानुसार आपल्याला हे फंक्शन्स यूज करावे लागतात. आता पहिली गोष्ट आपण काढूया. आता सिग्निफिकन्स लेवल जे आहे 5% आपण कन्सिडर करणार आहोत. पी व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची आहे तर त्यासाठी आपल्याला काही आपण ग्रेड आपली जी ती ग्रेड आहे त्याच्याशी रिलेटेड आपण व्हॅल्यू कॅल्क्युलेट करू आणि जे लो लो स्टुडंट आहे, लो कॅटेगरीवाले स्टुडंट आहे, लो ड्रिंकिंग करणारे त्यांची एक कॅटेगरी आणि हाय ड्रिंकिंग कॅटेगरीची असे दोन व्हेरिएबलमध्ये आपण त्या व्हॅल्यू घेऊ. मग त्याला म्हणणार की लो बिवरेज असं एक व्हेरिएबल घेऊया आणि आपला एक स्टुडंटचा जो डेटा आहे मग त्याच्यात आपल्याला G3 कॉलम आहे. म्हणजे G3 काय आहे ती आपली ग्रेड आहे. आता याच्यात G3 आपली स्पेसिफिक ग्रेड आहे. त्यामुळे आपण ते कन्सिडर करतोय आणि आपण याच्यात आता म्हणणार आहोत की स्टुडंट याची बिवरेजेस जे आपण व्हेरिएबल क्रिएट केलेलं होतं मागच्या याच्यात त्याच्यात आपण काय म्हणणार आहोत की लो हे आपण कन्सिडर करणार आहोत आणि याला रन केलं तर याच्यात आता काय होईल की आपली जी आता याला मी प्रिंट केलं तर जे काही लोचे स्टुडंट आहे त्यांची ही कॅटेगरी तयार होईल आणि याची व्हॅल्यूज अशा येतील. आता मला सेम हाय कॅटेगरीचे पण करायचं आहे. तर मी काय करतो आता इथे लोच्या ऐवजी इथे हाय म्हणतो आणि इज इक्वल टू आता हे स्टुडंट हे सेम राहील. फक्त आपली कॅटेगरी काय होईल हाय आणि याला मी रन करतोय. आता मी याला जर दोन्हीला प्रिंट करण्याचा प्रयत्न केला इथे तर इथे ते डिस्प्ले होतील. आता हाय हाय प्रिंट केला तर त्याची व्हॅल्यू जी आहे ती इथे अशी डिस्प्ले होती.
तर अशा पद्धतीने हे आलेले आहे. आता नेम G3 लेंथ 166 एवढं दिलेलं आहे त्यांनी. आता ही व्हॅल्यू आल्यानंतर आपल्याला एक फंक्शन यूज करायचं आहे. ते फंक्शन म्हणजे बार्टलेट म्हणून एक फंक्शन आहे इक्वल व्हॅरियन्सेससाठी. मग आता हे फंक्शन जे आहे, आता नेमकं काय करतं हे फंक्शन, थोडं आपण याचं डिटेलमध्ये बघूया की काय करतं आता हे. टेस्ट द नल हायपोथेसिस दॅट ऑल इनपुट सॅम्पल्स आर फ्रॉम पॉप्युलेशन्स विथ इक्वल व्हॅरियन्सेस. म्हणजे हे नल हायपोथेसिस टेस्ट करण्याचं काम करतं. आणि याच्यात मग आपल्याला 2-3 पॅरामीटर द्यावं लागतं. सॅम्पल रिटर्न्स काय पी व्हॅल्यू. पी व्हॅल्यू आपल्याला कॅल्क्युलेट करण्यासाठी हे मदत करतं. आता पी म्हणजे काय आहे की आपली जी प्रोबॅबिलिटी व्हॅल्यू म्हणू शकतो किंवा जी आपल्याला नल हायपोथेसिस लागणार आहे ती. आता याचे थोडेफार एक्झाम्पल दिलेले यांनी की इम्पोर्ट नंपाय एनपी हे 2 घेतले आणि मग त्यानंतर त्यांनी असं हे बार्टलेट फंक्शन स्मॉल डोस, मिडियम डोस आणि लार्ज डोस असे केले करून ही स्टॅटिस्टिकची व्हॅल्यू अशी कॅल्क्युलेट केलेली. सेम आपण करणार आहोत. आता याच्यात बाकीचे एक्झाम्पल दिलेले आहे ते आपण असे बघू शकतो की आता बघा इथं कशी पी व्हॅल्यू वगैरे कॅल्क्युलेट केलेली इथे आलेली ती. हे थोडेफार एक्झाम्पल समजून घेऊ शकतो, तुम्ही ट्राय करू शकता समजण्यासाठी. परंतु आता आपल्या ह्याच्यात यूज करण्यासाठी आपण काय करणार आहोत, आता हे बार्टलेटचं फंक्शन यूज करणार आहे. तर त्यासाठी आपण काय म्हणणार आहे, स्टॅट्स डॉट बार्टलेट आणि याला आपण काय आहे लो आणि हायची रेंज आहे ती पास करणार आहोत. हे पास करायचं आहे आणि याला काय करायचं आहे रन करायचं आहे. आता बार्टलेट रिझल्ट आलेला आहे. स्टॅटिस्टिक्सची व्हॅल्यू आली आहे 1.10 आणि पी व्हॅल्यू आलेला आहे 0.293. आता ह्या 2 व्हॅल्यू आलेल्या आहे. आता याच्यावरती आपल्याला पुढे नल हायपोथेसिस एक्झॅक्टली कसं मॅच करायचं किंवा कम्पेअर करायचं ते आता बघूया. आता ही पी व्हॅल्यू आलेली आहे आपल्याला. आता तर ही पी व्हॅल्यू आपण प्लॉट करण्याचा प्रयत्न करूया. मग त्यासाठी आपण काय करूया, एक फिगर घेऊया, फिगर ऍक्सेस एक व्हेरिएबल घेऊया आणि याच्यात आपलं जे PLT आहे ते मॅटप्लॉटलिब डॉट मॅटप्लॉट याच्यात सब प्लॉट याच्यात घेऊया आपण. आणि याच्यात आपल्याला काय करायचं आहे, एक 2 चार्ट्स पाहिजे आपल्याला आणि त्याचे लेआउट काय पाहिजे, फिगर साईज 14,4 म्हणजे 14 हाईट 4 विड्थ एवढं घ्यायचं आहे. दोन प्लॉट आपल्याला डिस्प्ले करायचे. जर असं मी जर केलं तर काय करायचं आहे आपल्याला, असे 2 एम्प्टी प्लॉट आलेले आहे. आता ह्या प्लॉटमध्ये आपल्याला ह्या पुढे व्हॅल्यू डिस्प्ले करायचे आहे, म्हणजे हे जे आहे ते आपल्याला. मग त्यासाठी काय करायचं आहे, मग सी बॉर्न जे आपलं व्हेरिएबल आहे SNS, मग त्यासाठी बॉक्स प्लॉट आपण प्रयत्न करूया बॉक्स प्लॉट करण्याचा. मग कसं प्लॉट करणार, मग एक्सला आपण काय करणार, जी बेवरेजेस आपण एक्स ॲक्सिसला बेवरेजेस जो कॉलम आहे तो देणार. वाय ॲक्सिसला आपण काय देणार, तर G3 जो G3 कॉलम आहे आपण ती ग्रेड, म्हणजे जेणेकरून आपल्याला समजेल की जे जास्त ड्रिंक करणारे लोक आहे त्यांची ग्रेड काय आहे, G3 मध्ये त्याची व्हॅल्यू काय आहे ते देणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला डेटा कोणता द्यायचा, डेटा पास करावा लागेल आपल्याला. मग तो स्टुडंट जो आहे ना डेटा द्यावा लागेल आणि एक ॲक्सेस जो द्यावा लागेल, एक्सेस ऑफ 0 असं द्यावं लागेल. ब्रॅकेट कम्प्लीट करतो. मग त्यानुसार आता काय झालेलं आहे बघा, मी काय दिलं एक्सला एक्स ॲक्सेसला बेवरेजेस दिले, वाय ॲक्सेसला G3 दिला, पण आपला डेटा कोणता घेणार आहे, स्टुडंट जो डेटा फ्रेममध्ये आहे तो. आणि याला मी जर रन केलं तर आपला असा हा डेटा येतोय. आता इथं बघितलं तर ही जी व्हॅल्यू आहे, आता तुम्ही हा प्लॉट जर बघितला तर लो ड्रिंक करणारे जे लोक आहे त्यांची ग्रेड बघा इथं, ही G3 वाय ॲक्सिसवर G3 ग्रेड आहे त्यांची थोडी जास्त आहे. आणि हाय जी आहे ती हाय ड्रिंक करणारे त्यांची ग्रेड काय आहे? कमी. तर हे झालं व्हिज्युअलायझेशन बॉक्स प्लॉटवरती. अजून आपल्याला थोडं अजून दुसरा आपण एक पॉईंट प्लॉट करू शकतो. एक अजून एक प्लॉट आहे, तर तो मी इथे प्रयत्न करतोय प्लॉट करण्याचा. सेम इथं देऊया आणि एक्सेस इज इक्वल टू 1 म्हणूया आणि याला जर रन केलं मी तर आता बघा इथं सेम हे बिवरेजेस आलेले लो आणि हाय आणि अशी पॉईंट्स आलेले. तर ग्रेड ग्रेड बघा तुम्ही, G3ची ग्रेड जास्त आहे इथं, याची कमी आहे. तर अशा पद्धतीने हे प्लॉट झालेले आहे. आता हे थोडंफार व्हिज्युअलायझेशनवरून आपल्याला कळतं की आपलं जे अजम्पशन आहे की जे म्हणजे हाय ड्रिंकिंग करणारे लोक जे आहे त्यांचं अकॅडमिक्स परफॉर्मन्स कमी असतो किंवा त्यांना ग्रेड कमी भेटते वगैरे असं आपण म्हणू शकतो. पण आता हे आपल्याला हायपोथिसिसने टेस्ट करायचं आहे. म्हणजे आपण डायरेक्टली फक्त चार्ट्स वगैरे बघून म्हणू शकत नाही. त्यासाठी आपल्याला काही हायपोथिसिसच्या व्हॅल्यू आल्या पाहिजे. त्या करण्यासाठी आपण बघू शकतो की काय करता येईल. मग त्यासाठी आपण नल हायपोथिसिस आणि अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस. आता पहिलं काय म्हणणार की पॉप्युलेशन मीन्स ऑफ द फायनल ग्रेड्स आर इक्वल.
म्हणजे आपण असं हायपोथेसिस नलमध्ये काय होतं ना, की आपण असं कन्सिडर करतो, की जे काही पॉप्युलेशन जे आहे त्यांचा मीन्स म्हणजे ॲव्हरेज जे आहे ते सगळ्यांची ग्रेड सेम आहे असं कन्सिडर करतो आणि अल्टरनेटिव्हमध्ये त्याच्या अपोजिट कन्सिडर करतो. म्हणजे पॉप्युलेशन मीन्स ऑफ द फायनल ग्रेड्स आर डिफरंट. म्हणजे एकाच्यात सेम म्हणतो, दुसऱ्याच्यात डिफरंट म्हणतो. तर हे झालं अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस. नल हायपोथेसिसमध्ये आपण नल म्हणजे इक्वल आहे किंवा सेम आहे असं कन्सिडर करतो. आता हे आपल्याला हे दोन्ही हायपोथेसिस कोणतं ट्रू आहे आणि कोणतं रॉंग आहे ते बघण्यासाठी आपल्याला काही टेस्ट करावं लागतील किंवा काही फंक्शन्स यूज करावं लागतील. एक टी टेस्ट म्हणून एक व्हेरिएबल फंक्शन आहे. तर हे फंक्शन आता बघा कॅल्क्युलेट द टी टेस्ट फॉर द मीन्स ऑफ द टू इंडिपेंडंट सॅम्पल स्कोर्स. मग आता टू इंडिपेंडंट सॅम्पल स्कोर कोणते आपले की लो कॅटेगरीवाले जे स्टुडंट आहेत ते आणि हाय कॅटेगरीवाले स्टुडंट असे दोन सॅम्पल्स आहेत. त्या दोन सॅम्पल्स मधून आपल्याला पर्टिक्युलर एक व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची. त्यासाठी हे टी टेस्ट व्हेरिएबल फंक्शन आहे जे आपल्याला यूज करायचं आहे आणि त्याचा आपण इथे यूज करणार आहोत. तर ते यूज करण्यासाठी आपण काय करणार आहोत एक फंक्शन आहे ते यूज करायचं आहे. त्याच्यात आपण काय म्हणू स्टॅट डॉट टी टी टेस्ट अंडरस्कोर आय एन डी आणि मग त्याला फक्त आपले जे ग्रेड आहे लो ग्रेडची स्टुडंट आणि हाय ग्रेडचे स्टुडंट आणि त्याचं इक्वल व्हॅरियन्स म्हणजे नल हायपोथेसिस आपण आता कन्सिडर करतोय. तर अल्टरनेटिव्ह करायचं असेल तर इथं फॉल्स म्हणावं लागेल आणि जर याला रन केलं मी आता तर आता बघा याचा रिझल्ट आलेला आहे स्टॅटिस्टिक 4.6.3 आणि पी व्हॅल्यू जी आलेली ती 4.60. आता ही पी व्हॅल्यू आपल्याला कम्पेअर करायची म्हणजे जे अजम्पशन म्हणतो ना आपण की याचं ग्रेड्स आर इक्वल हे बरोबर आहे का नाही किंवा चुकीचं आहे हे चेक करण्यासाठी आपण ही पी व्हॅल्यू जी आहे ती 4.60 आलेली आहे आणि जर आपण कन्सिडर केली होती ती सुरुवातीला सिग्निफिकन्स लेवल किंवा अल्फा याच्याशी आपल्याला कम्पेअर करायची तर ती 5% आहे किंवा 0.05. तर 5% आहे म्हणजे ही पी व्हॅल्यू जी आहे ती त्याच्यापेक्षा खूपच कमी आहे किंवा त्याच्यापेक्षा कमी आहे 5%मुळं. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की हा जो नल हायपोथेसिस आहे तो चुकीचा आहे तो रॉंग आहे. मग त्यासाठी आपल्याला काय म्हणायचं की हे जे आहे हे ट्रू होतंय अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस ट्रू होतं. आता याचा अर्थ आपण जे पी व्हॅल्यू कॅल्क्युलेट केल्यानंतर काय म्हणू शकतो की देर इज अ स्टॅटिस्टिकली डिफरन्स बिटवीन द ग्रेड्स ऑफ द टू अनालाइज ग्रुप्स. आता हा डिफरन्स काय आहे की मीन्स ऑफ द ग्रुप विथ हाय बेवरेज कन्झप्शन इज लेस दॅन द मीन्स ऑफ फॉर अदर ग्रुप. म्हणजे जे हाय बेवरेज कन्झम्पशन करतात त्यांचा मीन तुम्ही बघितला तर तो काय आहे कमी आहे. अ, त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की रिझल्ट सजेस्ट दॅट द बेवरेज कन्झम्पशन हॅज अ निगेटिव्ह इम्पॅक्ट ऑन द स्टुडंट्स अकॅडमिक परफॉर्मन्स. म्हणजे जे बेवरेज कन्झम्पशन करतात त्यांचा परफॉर्मन्स कमी असतो किंवा निगेटिव्ह असतो हे यावरून सिद्ध होतं. तर अशा पद्धतीने हे नल हायपोथेसिस आणि अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस आपण प्रूव्ह करू शकतो. आता याच्यात थोडंफार कॉम्प्लिकेटेड वाटू शकतं की भरपूर गोष्टी आपण शिकतोय परंतु ह्या गोष्टी थोड्या थोड्या सिंपल सिंपल एक्झाम्पल्सने करून बघा. त्यानंतर समजतील. काही 2-4 एक्झाम्पल तुम्ही करू शकता. याच्यात अजून काही एक्झाम्पल करू शकतात की अ, म्हणजे जे स्टुडंट्स आहे मेल स्टुडंट आणि फिमेल स्टुडंट म्हणून म्हणू शकतो ना बॉईज किंवा गर्ल्स याच्यातल्यापैकी कोणते जास्त ड्रिंक्स करतात आणि कोणत्या यांच्यावर जास्त डिफरन्स आहे ते आपण अजून टेस्ट करू शकतो पुढे याच्यातच थोडं डिटेलमध्ये जायचं असेल तर. परंतु अशा पद्धतीने हे काही एक्झाम्पल्स आहे हायपोथेसिस टेस्टिंग महत्वाची आहे. तुम्ही जेव्हा ॲज अ डेटा अनालिस्ट किंवा डेटा सायंटिस्ट ह्या रोलसाठी जेव्हा अप्लाय करता तेव्हा तुम्हाला बऱ्यापैकी ह्या गोष्टी येणं गरजेचं असतं. त्यामुळे ह्या गोष्टी आहेत ते तुम्ही बघा. हे स्टॅटिस्टिकल वेबसाईट जी आहे ती ही थोडी गो थ्रू करा. ह्याच्यात बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहेत तुम्हाला व्यवस्थित समजतील आणि खूप इंटरेस्टिंग आहे तसं म्हणजे बघायला गेलं तर ज्यांना खरंच इंटरेस्ट आहे असं डेटा रिसर्च करण्याचा किंवा डेटा अनालिसिस करण्याचा त्यांनी ह्या गोष्टी शिकणं गरजेचं आहे. तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर कमेंटमध्ये टाकू शकता. धन्यवाद.